वसमत शहरातील बडा तलाव येथे आमदार राजूभैया नवघरे यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या तब्बल 2,80,00,000 रुपयांच्या बडा तलाव दुरुस्ती व सुशोभीकरण कामाची आज आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांनी प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली। मागील वर्षी या भागातील रहिवाशांना झालेल्या तलावफुटीमुळे नुकसान भरपाई मिळवून देण्यास मदत केली होती। त्यानंतर आता आमदार नवघरेंनी तलावाच्या दुरुस्ती व खोलीकरण तसेच सुशोभीकरण या कामाची मंजुरी विशेष प्रयत्नातून मंजूर करून आणली। त्यामुळे या भागातील तलावाच्या खोलीकरणामुळे परिसरातील नागरिकांना दिलासा मिळाला आहे। तसेच बडा तलाव परिसरात सुशोभीकरणामुळे विकासाला चालना मिळणार आहे। सदरील कामाच्या माध्यमातून तलाव परिसराचा सर्वांगीण विकास होऊन पाणी साठवण क्षमता वाढणार असून नागरिकांना स्वच्छ, सुरक्षित व सुंदर वातावरण उपलब्ध होणार आहे। संबंधित अधिकारी व कंत्राटदार यांना काम दर्जेदार व वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना यावेळी आमदार राजूभैया नवघरे यांनी दिल्या आहेत। यावेळी अनेकांची उपस्थिती होती।